नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण एक कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे फूल होण्यापेक्षा मला झाड व्हायला आवडेल. कवितेचं नाव आहे फूल होण्यापेक्षा मला झाड व्हायला आवडेल. ही कविता माझी स्वलिखित अशी कविता आहे. मी कधी वेचलं नव्हतंच फुलांना, मी कधी वेचलं नव्हतंच फुलांना, मी कधी वेचलं नव्हतंच फुलांना, मी कधी पाहिलं नव्हतंच कळ्यांना, मी कधी वेचलं नव्हतंच फुलांना, मी कधी पाहिलं नव्हतंच कळ्यांना. फुलं हिरमसून जातात तर कळ्यांची कशी बरे फुले होतात. मी पडले अशीही अडाणी, मी पडले अशीही अडाणी, तुमच्यासारखी होते थोडीच निसर्गप्रेमी. निसर्गात असते झाड तरी त्याची पालवी थोडीफार, निसर्गात असते झाड तरी त्याची पालवी थोडीफार. म्हणूनच म्हणते फुलं आणि कळ्या दिसतात सुंदर, म्हणूनच म्हणते फुलं आणि कळ्या दिसतात सुंदर, पण एकदा फुलल्या की पुन्हा नाही फुलत. झाडाचं तसं नसतं, आजची पालवी उद्या नव्याने येते. झाडाचं तसं नसतं, आजची पालवी उद्या नव्याने येते. वटलं तरी पुन्हा नव्याने उभं राहतं, अनेकदा कोमेजून पुन्हा नव्याने बहरायला शिकवतं. फुलं आणि कळ्या जरी फुलण्याची देणगी असल्या, फुलं आणि कळ्या जरी फुलण्याची देणगी असल्या तरी झाड मात्र नव्याने उभं राहून जगण्याची उमेद देतं. म्हणूनच सांगते मला झाड व्हायला आवडेल, म्हणूनच सांगते मला झाड व्हायला आवडेल. एकदाच नव्हे तर अनेकदा वठून पुन्हा बहरायला आवडेल. एकदाच नव्हे तर अनेकदा वठून पुन्हा बहरायला आवडेल, पुन्हा बहरायला आवडेल. अशी ही आजची कविता. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.